या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। देवगडात राजकीय खळबळ, सत्तापाला डटळ। टिल्ले आमदार स्टंटबाजी, अतुल रावराणेंचा नितेश राणेंवर जोरदार घणाघात। आणि सावंतवाडीत पाणी टंचाई, विरोधकांच्या निशाण्यावर शिक्षण मंत्री। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नमस्कार। आज सकाळीच आम्हाला असे फोन आले, त्यामुळे आम्ही नाक्यावरती जे भाजीवाले बसतात, फुलवाले बसतात, त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो। विरोधी पक्षाचे नगरसेवक आणि बाकीचे कार्यकर्ते आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी एक किरकोळ वादावादी झाली होती आणि त्या किरकोळ वादावादीतून एक प्रश्न निर्माण झाला आणि प्रश्न निर्माण होताना असंच आम्हाला सांगायचं आहे की ही वादावादी होतच राहणार आहे। या वादावादीतनं तोडगा काढण्याची जबाबदारी ही कणकवली नगरपंचायत प्रशासनाची होती आणि ह्या नगरपंचायत प्रशासनाने आतापर्यंत ह्या गोष्टीवरती तोडगा का नाही काढला, त्यांना हक्काची जागा का नाही दिली, हे प्रश्न उपस्थित त्या ठिकाणी होत होते। आणि आज जर त्या ठिकाणी गेले 15 महिन्याभरापूर्वी हायवेने कारवाई करून या सर्व पूलवाले विक्रेते असतील, भाजीवाले असतील, काही स्टॉलधारक असतील, यांना तिथनं हटवलेलं होतं आणि त्यांच्यावरती कारवाई करून ती जागा पूर्णतः स्वच्छ करून घेण्यात आलेली होती आणि त्यानंतर सुद्धा ते तिथे बसतायत आता आणि त्यांना हक्काची जागा ही मिळतच नाहीये। त्यानंतर ते केंद्रीय मिनिस्टर राणेंकडे गेले होते आणि त्यातनं सुद्धा त्यांनी 15 दिवसात 8 दिवसात हा तोडगा काढतो असं त्यांना आश्वासन दिलं होतं। त्या आश्वासनाचं काय झालं? आणि ह्या आश्वासन देऊन सुद्धा जर केंद्रीय मिनिस्टर असून हे आश्वासन पूर्ण होऊ शकत नसेल किंवा आमदार असून हे आश्वासन पूर्ण होत नसेल तर सत्ताधाऱ्यांनी, नगराध्यक्षांनी मिटिंग घेऊन हे आश्वासन काय पूर्ण करणार आहेत, हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते। देवगडमधून गेल्या काही दिवसांपासून देवगडच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येत असल्याचं पाहायला मिळत आहे। नगरसेवक अपात्र झाल्यानंतर आणखीन एक मोठा धक्का महाविकास आघाडीला बसलाय। उपनगराध्यक्ष मिताली राजेश सावंत यांनी भाजपात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली आहे। शहर विकासासाठी आणि आपल्या प्रभाग विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत असल्याबाबत आणि भाजप प्रणित देवगड जामसंडे नगर विकास समितीत दाखल होत असल्याबाबत निर्णय घेतला असून तसं पत्र सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांना सादर केल्याची माहिती आमदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगर येथील पत्रकार परिषदेत दिली आहे। पाहुयात काय म्हणालेत नितेश राणे। देवगड जामसंडे शहराच्या उपनगराध्यक्षा ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका पण आहेत, त्यांनी देवगड जामसंडेच्या शहराच्या विकासासाठी आणि ज्या 10 नंबर वॉर्डमध्ये
त्या स्वतः निवडून येतात, त्यांच्या मतदारांच्या भविष्यासाठी आणि विकासासाठी एक महत्त्वाचा निर्णय त्यांच्या वॉर्डमधल्या सर्व ज्येष्ठ मंडळींशी बोलून सर्वात मतदारांची सहमती घेऊन आणि त्यांच्या वॉर्डचा विकास आणि त्यांच्या शहराचा विकास त्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा जो निर्णय त्यांनी घेतला आणि तो निर्णय आज जिल्हाधिकारी मॅडमकडे त्यांनी कळवण्यासाठी त्यांनी स्वतःचं एक पत्र आज जिल्हाधिकाऱ्यांकडे त्याची पोच दिलेली आहे, सुपूर्द केलेलं आहे. ज्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आता त्या देवगड जामसांडे महाविकास आघाडीच्या गटामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये 7 ठाकरे सेनेचे नगरसेवक आहेत आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या 1 नगरसेविका आहेत. त्यांनी त्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे की ते त्या देवगड जामसांडे महाविकास आघाडी गटातून बाहेर येऊन भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाने स्थापन केलेल्या देवगड जामसांडे नगर विकास समिती त्या गटाला त्या समर्थन देत आहेत, त्या गटामध्ये त्यांना सामील व्हायचं आहे असं पत्र त्यांनी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्या बाबतीची कारवाई जिल्हाधिकारी यापुढे करतील. या घडामोडीनंतर देवगडात सत्तापालट होण्याची चिन्ह आहेत, कारण महाविकास आघाडीचं संख्याबळ घटलंय तर भाजपची नगरसेवकांची संख्या वाढली आहे. त्यामुळे पुढच्या काळात देवगड नगरपंचायतीवर भाजप जनता पक्षाच्या नगरविकास समितीची सत्ता येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या घटनेचा नेमका काय परिणाम होणार आहे जाणून घेऊयात आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांच्याकडून. भरतजी, काय अपडेट आहेत आताच्या? जुडी, सगळ्याची आताच्या घडीची मोठी बातमी हाती येते. देवगड जामसंडे नगरपंचायतच्या या कारभारामध्ये एक मोठी अपडेट हाती येते, ते म्हणजे विद्यमान उपनगराध्यक्ष मिताली राजेश सावंत या राष्ट्रवादीच्या आहेत. यांनी महाविकास आघाडीची साथ सोडून ते भाजपच्या गटामध्ये सामील झालेले आहेत. यामुळे महाविकास आघाडी ही देवगड जामसंडे नगरपंचायतीमध्ये अल्पमतात आलेले पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी दिल्यामुळे नगरसेवक पदांचं जे एकूण संख्याबळ आहे ते 1ने कमी झालेलं आहे. काही दिवसापूर्वी खेडेकर अपात्र झाल्यानंतर 1ने त्यांचं संख्याबळ कमी झालेलं होतं. त्यामुळे निश्चितच भाजपची या ठिकाणी सरशी होताना पाहायला मिळते. आजच्या संपूर्ण दिवसाच्या घडामोडीमध्ये आमदार नितेश राणेने एक धक्का दिलेला आहे महाविकास आघाडीला. देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या नगरसेविका मिताली राजेश सावंत यांनी महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी दिलेली आहे. या संदर्भाचं अधिकृत पत्र त्यांनी सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांना सादर केलं. यानंतर आमदार नितेश राणेंनी ओरोस येथे पत्रकार परिषद घेत या सगळ्या घटना काय घडल्या या संदर्भात सांगितलं. मात्र महाविकास आघाडी तुर्तास तरी अल्पमतात आलेली पाहायला मिळते. आपल्या प्रभागमध्ये विकास कामं होत नाही यासाठीच आपण हे पाठिंबा महाविकास आघाडीचा काढून घेत असल्याचा थेट आरोप करत त्यांनी थेट भाजपची संधान सांगितले आहे. त्यामुळे निश्चितच राजकीय हालचालींना जोरदार वेग गेलेला आहे. भाजप तुर्तास तरी बहुमतामध्ये जुळली असलेलं पाहायला मिळते. जुळली. धन्यवाद भरतजी आपण दिलेल्या या माहितीसाठी. आता नेमकं देवगडात काय होणार आहे हे पुढच्या काळात स्पष्टच होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgad.
you can experience here and bring out a reason of your happy life जेव्हा कोकण आपलोच असा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका मिताली सावंत यांनी ठाकरे सेनेचा पाठिंबा काढून घेतलाय. याबाबत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलंय. त्यामुळे सेनेची सत्ता अस्थिर झाली आहे. याबाबत शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले रावराणे पाहूया. अजून तसा अधिकृत पत्र त्यांनी दिलेलं माझ्या बघण्यात येणे ऐकवत येणे. जिल्हाधिकाऱ्यांकडे तसं अधिकृत पत्र मला वाटत नाही अजून गेलेलं आहे. आणि आमदार हे पहिल्यापासून दबाव टाकतायत. साक्षी प्रभू महानगराध्यक्ष होत्या, त्यांच्यावर दबाव टाकून झाला, त्यांना धमक्या देऊन झाल्या. बुवा तारींच्यावरती त्यांच्या व्यवसायावर आणि त्यांच्यावरती धमक्या देऊन झाल्या. त्यांना वेगळ्या प्रकारे बोलून त्यांना आमिष देऊन झाली. पण हे सगळं कुठे ना कुठे धमक्या, हे सगळं ती सत्ता मिळवण्यासाठी. माझं म्हणणं आहे की तुम्हाला जर जनतेने नाकारलंय तर ते जनतेने का नाकारलं, आपण तिथे का 5 वर्ष सत्ता असताना अपयशी ठरलो, याचा अभ्यास न करता, त्या भागात जास्त विकास न करता, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एकमेव असा आमदार असेल की ज्याला जनतेने प्रचारासाठी यायला मज्जाव लावला आणि त्या भागामध्ये तिथे एका वॉर्डामध्ये सगळीकडे बॅनर लावले की या भागामध्ये आमदार नितेश राणेंनी प्रचाराला येऊ नये, आम्ही त्यांचा निषेध करतो. मला वाटतं महाराष्ट्रातला हा एकमेव आमदार असेल. परंतु सत्तेची यांची भूक ही कधी भागणारी नाही आणि सत्तेसाठी सर्व प्रयोजन करून जर त्यांनी काही यांच्या बाबतीत आमच्या मिताली सावंत ज्या उपनगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेविका, त्या बाबतीत जर त्यांनी काही तशा प्रकारचे काही प्रयत्न केले असतील आणि त्यांच्याबरोबर ते जर काही त्यांचं संधान झालं असेल तर त्याची आम्ही नक्कीच माहिती घेऊ. परंतु आमच्या सत्तेला त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही. सत्ता ही शिवसेनेचीच आहे आणि नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच राहणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत, त्यांना जिल्हा बँक कशा पद्धतीने मदत करेल, त्यासाठी काय धोरण आखावं लागेल, शेतकऱ्यांनी केलेला नवीन प्रयोग आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी जिल्ह्यात प्रतिदिन 1 लाख लिटर दूध संकलनाचा संकल्प घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी थेट शेतकऱ्यांच्या गोठ्यावर पोहोचले. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं वर्षभरापासून जिल्ह्यात प्रतिदिन 1 लाख लिटर दूध संकलनाचा संकल्प केलाय. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी संवाद आणि त्यांना येणाऱ्या समस्या जाणून घेण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी मालवण तालुक्यातील मसूर येथील शेतकऱ्यांच्या गोठ्यावर जाऊन भेटी घेतल्या. सुरुवातीला मसूर येथील पावणाई देवी महिला दूध उत्पादक संस्थेला भेट दिली. यावेळी जिल्हा बँक संचालक बाबा परब, भगीरथ प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रसाद देवधर, डॉक्टर विश्वास साठे, महेश पागवे, जिल्हा बँक मसुरे शाखेचे संतोष गावकर, गवंडे, पांडुरंग ठाकूर यांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. म्हैशीसाठी लागणारा सुका चारा कमी दरात मिळावा, त्यांना लागणाऱ्या खाद्याचे पैसे आणि दुधाचे पैसे बघितले तर आम्हाला काही फायदा होत नाही. शिवाय स्थानिक डॉक्टर असावा, गोठ्यासाठी 2.5 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे, जिल्हा बँकेकडून कर्ज मिळावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी काय म्हणाले पाहूया. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून आम्ही मागच्या 1 वर्षभरापासून या जिल्ह्यामध्ये प्रतिदिन 1 लाख लिटर दूध संकलनाचा संकल्प केलेला आहे आणि त्या संकल्पाच्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांनी आता नवीन जनावरं आणलेली आहेत. काही जिल्ह्यामध्ये अनेक नवीन प्रयोग सुरू झालेले आहेत. आज आम्ही या गोठ्यामध्ये आलो. यांनी सुद्धा आपला असलेली नोकरी व्यवसाय सोडून
त्यांनी या व्यवसायाकडे आपला सुरुवात केलेली आहे आणि एक तरुण व्यावसायिक या व्यवसायाकडे वळलेला आहे. तर त्यांच्या मागे काय समस्या आहे, जिल्हा बँक म्हणून आम्ही नवीन काही धोरणं त्याच्यासाठी आणावी लागतील का, शासनाची त्यांना कशा प्रकारे आपण मदत उपलब्ध करून देऊ शकतो, या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आम्ही गोठ्यात जात नाही, तिथली समस्या जाणून घेत नाही, त्यांच्याशी संवाद साधत नाही, तोपर्यंत समजून येणार नाहीत. आणि म्हणून आजचा हा मालवण तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आम्ही गाठीभेटी घेतलो होतो. आजचा मला वाटतं हा 4था-5वा गोठा आहे की जिथे आम्ही शेतकऱ्यांबरोबर संवाद साधला, त्यांच्या गोठ्यामध्ये गेलो आणि त्याच्यातनं आमच्याच लक्षात येतं की आम्हाला अजून काय करावं लागेल आणि नवीन कशा प्रकारे हा व्यवसाय विकसित करण्यासाठी जिल्हा बँक काय काय करू शकते आणि काय काय करावं लागेल, याचं एक नियोजनसुद्धा त्या बरोबरीने आम्हाला करण्यासाठी या निमित्ताने मदत होते. मी जिल्हा बँक म्हणून जी नवीन धोरणं आणलेली आहे किंवा धोरणातली सहजता जी आणलेली आहे, आवश्यक सहजता, ती सहजरित्या त्याला तो व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध झालं पाहिजे आणि ती सहजता आम्ही याच नवीन धोरणामध्ये आणलेली आहे. त्यामुळे आता आमच्या ब्रँचकडे तुम्ही गेलात, कुठल्याही आमच्या ब्रँचमार्फत जरी कर्ज मागितलात तर तुम्हाला पूर्वीपेक्षा खूप कमी वेळामध्ये आणि सहजरित्या मार्गदर्शन करून त्या व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. याही पुढच्या काळामध्ये ते त्याहीपेक्षा अधिक वेगाने कसं देता येईल त्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. वैभववाडी तालुक्यातील एका विकास कामांच्या श्रेयवादावरून शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी भाजपला फटकारले. यावेळी त्यांनी माजी आमदार प्रमोद जठारांचं खुलेआम कौतुक करीत आमदार नितेश राणेंवर मात्र टीकेचे बाण सोडलेत. पाहुयात काय म्हणालेत रावराणे. आज रेल्वेची एवढी अडचण होते, एक तास फाटक बंद असतं. माजी आमदार प्रमोद जठार हे मी स्वतः मागे 4 वर्षापूर्वी भाजपमध्ये असताना त्याचा पाठपुरावा माझ्या समक्ष माजी आमदार प्रमोद जठार यांनी त्यावेळेपासून करत आलेले आहेत आणि त्यांनी ते कोकिसराचं रेल्वे फाटकच्या इथलं तर ते मंजूर करायचा सर्वात मोठा जर श्रेय असेल तर ते प्रमोद जठारांनी नक्कीच केलेलं आहे. आम्ही नुसता विरोध कधीच करत नाही. जरी विरोधकांनी चांगलं काम केलं तर त्याला ॲप्रिशिएट करणं हे आम्हाला खिलाडी वृत्तीने आम्ही घेतो, कारण ती खरी वस्तुस्थिती आहे आणि प्रमोद जठारांनी ते केलंय ते त्यांचं श्रेय आहे. पण ते श्रेय लाटायसाठी ते मुद्दामून आणखीन डिले करायचं, हे जे स्टंटबाज आमदाराचं हे जे काही चालू आहे, ह्याच्यामुळे काय होतंय की तुम्ही सत्तेचा वापर विकासासाठी करत नाही तर ते स्वतःसाठी करताय. आज या तालुक्यामध्ये नारायण राणे पालकमंत्री असताना भूमिपूजन झालं होतं पंचायत समितीच्या इमारतीचं. त्याच्यानंतर दीपक केसरकर आले, पालकमंत्री झाले. त्यानंतर उदय सामंत पालकमंत्री झाले. संपूर्ण इमारत तयार झाली. त्याच्यावरचं पुन्हा रिपेअरिंगसाठी उदय सामंत यांनी 35 लाख रुपये दिले शासनाचे. म्हणजे शासनाच्या पैसे त्या इमारतीला खर्च करायचे, ठेकेदाराकडनं काय तो मलिदा मिळवायचा आणि पुन्हा ती इमारत उद्घाटन न करता पाडून ठेवायची. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल
9852 108 108 आणि 8803 108 108. सावंतवाडी शहरात तीव्र पाणी टंचाई जाणवण्यास सुरुवात झाली आहे, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. या पाणी टंचाईवरून विरोधकांनी शिक्षण मंत्री दीपक केसरकरांना घेरण्यास सुरुवात केली आहे. याला केसरकरच जबाबदार असल्याचा आरोप करण्यात येतोय. पाहुयात पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांचा स्पेशल रिपोर्ट. सावंतवाडी शहराला 8 ते 10 किलोमीटर असलेल्या पाणीकोंड धरणापासून 90% पाणी पुरवठा होतो, तर 10% पाणी पुरवठा केसरी धरणापासून होतोय. गेले 15-20 दिवस शहराला मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होत नसल्यानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. यावरून विरोधकांनी आता मंत्री केसरकरांवर निशाणा साधलाय. तब्बल 45 वर्षांपूर्वीची जुनी नळपाणी योजना बदलून नवीन योजना सुरू करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्चना घारेपरव यांनी केली आहे. अतिशय म्हणजे पाणी हे मूलभूत गरज आहे प्रत्येकाची, आणि पाणी हे आता एप्रिल मे जसं उन्हाळा वाढत जाईल पाणी हवं असतं प्रत्येकाला, आणि ते गरजेचं आहे. आणि ते पालिकेचं असेल किंवा प्रशासनाचं असेल कर्तव्य आहे की प्रत्येक नागरिकाला मूलभूत म्हणजे गरज म्हणून ती पाणी पुरवठा झाला पाहिजे योग्य तो. पण आत्ता टंचाई वाढलेली दिसतीये. जवळपास आता आम्ही माहिती घेतली तर 45 वर्षापूर्वीची ही नळपाणी योजना आहे. ती आता लोकसंख्या जशी वाढते तशी ती रिवाइज्ड व्हायला पाहिजे, पण रिवाइज झालेली दिसत नाहीये. त्यात लिकेज मोठ्या प्रमाणात दिसते. जवळपास 35% लिकेज या पाण्याचं होतंय. त्यामुळे ते कुठेतरी वाचवलं पाहिजे, ते लोकांपर्यंत पोहोचेल. ग्रॅव्हिटीचा विषय आहे, मग ते हे रिवाइज्ड प्लॅन नळपाणी योजनेचा हा झाला पाहिजे. कारण कुठलीही योजना ही 5-10 वर्षांनी तरी रिवाइज करावी लागते, पण 45 वर्ष अजून त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि मला वाटतं याच्यावरती दखल घेतलीच पाहिजे. आणि आमचा सगळ्यांचा म्हणजे रोष आहे त्याच्यावरती की पाणी आम्हाला मिळत नाही आहे, आणि याच्यावर राज्यकर्त्यांनी लोकप्रतिनिधी लक्ष द्यावं आणि त्याच्यावरती मार्ग काढावा. नळपाणी योजना रिवाइज करावी, किंवा त्याच्यावरती बरेच ऑप्शन्स आहेत. वेगळे डॅम आहेत. आपल्या शिरशिंगेला एक डॅम होतोय, त्याच्यावरनं जरी पाणी आणलं तरी 100% 24 तास पाणी मिळेल लोकांना. लोक खुश होतील, कारण पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्या प्रत्येक महिलेला ते भोगावं लागतं. आमच्यासारख्या आता महिला ज्या घरात पाणी नसेल तर काहीच नाही असा विषय आहे. तर पाणी हे प्रत्येकाला हवं आहे, आणि त्यासाठी आम्ही आग्रही आहोत सगळे. आम्ही रस्त्यावर उतरू वेळ प्रसंगी. घागर मोर्चा आम्ही मंत्रालयावर पण चालून जाऊ घागर घेऊन, असा विषय नाही. ते सावंतवाडीतच नाही, आम्ही मोर्चा काढायचा असेल तर मोठ्या प्रमाणात पण काढू, पण पाणी हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे. सावंतवाडीतील पाणी टंचाईला सर्वस्वी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर जबाबदार असल्याचा आरोप ठाकरे गटाचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी केलाय. दीपक केसरकर यांचं शहराकडे लक्ष नसून ते केवळ मुंबई आणि कोल्हापूरचे पालकमंत्री पद घेऊन मिरवतायत असा घणाघात त्यांनी केलाय. पाणी टंचाईला 100% केसरकर जबाबदार आहेत. म्हणजे आपण जेव्हा मी म्हणतो की मी एखादा लोकप्रतिनिधी आणि ह्या गावाचं नेतृत्व करतो, तेव्हा 100% त्याच्या जे विकास कामात जे अडचणी येत आहेत त्या कुठंतरी बाजूला सारण्यात आपण जर अपयशी ठरलो तर ते नेतृत्वात येते. आज गेली अनेक वर्ष माझ्या मते 40 कोटीची नळपाणी योजना मंजूर होती, आणि 40 कोटीची नळपाणी योजना ही रखडलेली आहे. मी अनेक प्रकल्प रखडलेले आहेत, त्याच्यातली ही नळपाणी योजना सुद्धा रखडली. आणि ही नळपाणी योजना रखडली आणि ती योग्य पद्धतीने त्याचं नियोजन न झाल्यामुळे, योग्य टायमिंगवर त्याचं एस्टिमेट न झाल्यामुळे तीच एस्टिमेट आज 57 कोटीवर गेला. आणि मध्यंतरी करवाढी सावंतवाडीकरांवर लादण्याचा जो प्रकार प्रशासनाने केला होता, म्हणजे हेच डिपॉझिट 5-1 कोटी लोकवर्गणीतून जमा करायचे आणि 5 कोटी म्हणून आकर लादण्याचा प्रकार प्रशासनाने, नगरपालिका प्रशासनाने केला होता. म्हणजे हे खापर लोकप्रतिनिधीचं होतं, ते झाकण्यासाठी कोणाकडून कर वसूल करण्याचं काम करणार होता तर जनतेकडून. जनतेला नाहक भुर्दंड यांचा सोसा. आज तरी सुद्धा ह्या सर्व गोष्टींवर रखडलेली आहे नळपाणी योजना, तरी सुद्धा हे कुठेही लोकप्रतिनिधी किंवा दीपक केसरकर जागे होत नाही. माझा थेट आरोप आहे दीपक केसरकरांवरती. ह्या सर्व नळपाणी योजना सावंतवाडीतली आज पाणी टंचाईला पूर्णतः दीपक केसरकर जबाबदार आहे. गेली 10 वर्ष यांची नगरपालिका यांच्याकडे होती, परंतु पाण्याचं योग्य पद्धतीने, आठवडा बाजाराचं योग्य पद्धतीने नियोजन काही करण्यात दीपक केसरकर दिसले नाही. आज जनतेला खऱ्या अर्थानं पाणी करायला लागतं हो. आज टँकर सुद्धा मिळत नाही. नवीन आलेला बंब सुद्धा आज नगरपालिका सांगते ती पाण्यासाठी वापरणार नाही. म्हणजे अशा तऱ्हेची पूर्ण गैरसोय असताना दीपक केसरकर मात्र मुंबईत जाऊन बसतायत.
कोल्हापूरचं पालकमंत्रीपद जात आलंय, मुंबईचं पालकमंत्री सांभाळत बसले, मी महाराष्ट्राचा नेता म्हणून मिरवत आहेत, राष्ट्रीय प्रवक्ता म्हणून शिंदे निंदे गटाचा म्हणून मिरवत आहेत. अहो कशाला ते मिरवता, इथं जनतेचे येऊन प्रश्न सोडवा. पण माझं एक आहे, हे दीपक केसरकर सोडवणार नाहीत. ह्यांना खऱ्या अर्थाने ह्यांना जागा दाखवायची वेळ आलेली आहे आणि मी प्रत्येक गावागावात प्रत्येक वाडावाडात जाऊन जनतेला सांगणार, आवाहन करणार की दीपक केसरकरांना आता त्यांची जागा दाखवा म्हणून. हे जे जनतेला यांनी पाणी पाणी करायची वेळ आणलेली आहे ना, ह्यांना पाणी पाजायची वेळ आलेली आहे. एप्रिलच्या मध्यावरच पाणी टंचाई जाणवते, त्यामुळे मे महिन्यापर्यंत टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ सावंतवाडीकरांवर येणार आहे. त्यावर आता केवळ आश्वासनं देत न बसता उपाययोजना करण्याची वेळ आली आहे. एवढं संबंधितांनी लक्ष ठेवून काम करण्याची आवश्यकता आहे, नाहीतर सावंतवाडीकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. आमदार नितेश राणे आपल्या मतदारसंघात स्टंटबाजी करण्यापलीकडे काहीच करू शकले नाहीत. मंत्रिपद मिळवण्यासाठी ठाकरे कुटुंबियांवर टीका करतायत. यापुढे त्यांच्या प्रत्येक टीकेला जशास तसं उत्तर मिळेल असा इशारा शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी दिलाय. काय म्हणालेत रावराणे, पाहूया. सध्याच्या राजकीय घडामोडीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जो आत्ता सध्या राजकारणामध्ये जो नवीन पायंडा हा सत्ताधारी पक्षाने आणलेला आहे, तो अतिशय घातक आणि लोकशाहीला मारक असल्याचा सध्या निदर्शनास येत आहे. सर्वच ठिकाणी अराजकता माजलेली आहे. गेल्या 9 महिन्यापूर्वी हे सरकार अस्तित्वात आलं, बेकायदेशीर सरकार अस्तित्वात आलं, परंतु कुठेही घोषणाबाजीशिवाय विकास कुठेही करू शकलेला नाही. या जिल्ह्यामधला स्टंटबाज आमदार स्वतःच्या पदरात कुठेतरी मंत्रिपद पडावं किंवा कुठेतरी महामंडळावर वर्दी लागावी म्हणून फक्त ठाकरे परिवारावर आणि उद्धवजींवर आणि आदित्यजींवरती अतिशय खालच्या पातळी जाऊन बोलून स्वतःच्या संस्कृतीचं आणि राणे परिवाराचा जो सुसंस्कृतपणा आहे त्याचा बाजार या टिल्ल्या आमदाराने मारलेला आहे. स्टंटबाजी करणं ही त्यांची पहिल्यापासूनची सवय आहे. वैभवडीच्या बावडा घाट या घाटामध्ये मला वाटतं काहीतरी 2-3 महिन्यापूर्वी अधिकाऱ्यांना नेऊन या स्टंटबाज आमदाराने स्टंट केला होता. तर तो नक्की स्टंट कशासाठी केला होता? लोकांच्या गैरसोय दूर करण्यासाठी, जनतेची गैरसोय दूर करण्यासाठी, की त्या अधिकाऱ्यांकडनं काहीतरी आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी? त्या आजपर्यंत त्याच्यावर काहीच झालं नाही. सरकार अस्तित्वात येऊन 9 महिने झाले, अधिकाऱ्याला नेऊन 6 महिने झाले. आज नॅशनल हायवेची पाहणी करायला गडकरी साहेबांबरोबर उदय सामंत असतात, पालकमंत्री म्हणून रवींद्र चव्हाण असतात, हे सर्वजण असतात. पण तुम्ही त्या तिकडची ज्या नॅशनल हायवेसाठी पाहणी करून तिथली जर तुम्ही गैरसोय दूर करायसाठी फिरताय
तर मग आमचा बावडाघाट कधी करणार? आज सत्ता येऊन 9 महिने झाले. आज वैभववाडी तरळा रस्ता, वैभववाडी फोंडा रस्ता, एवढी दयनीय अवस्था झालेली आहे, पण त्याकडे कोणाचं लक्ष नाही. आत्ता 2 दिवसापूर्वी इथले PWDचे नवीन अधिकारी सर्वगुण हे आम्हाला एका कार्यक्रमात आमचे होते, उपस्थित होते, तेव्हा त्यांना आम्ही या सर्व गोष्टी निदर्शनास आणून दिल्या. पण मला वाटतं स्टंट बाय आमदार हा नेहमी विकासाच्या गप्पा मारतोय, पण आता त्या अधिकाऱ्यांना घेऊन त्यांच्याकडनं कामं करून का नाही घेत? की आता जो एवढा भयान मोठा निधी हा प्रत्येक जिल्ह्याला दिलेला आहे, कोटी करोडो रुपयाची निधी यांनी आणलेला आहे, मग तो काय फक्त ठेकेदारांसाठी आणि त्यांची कुटुंब त्यांची तुंबडी भरण्यासाठी आणलंय की काय? कुठेही जनता भूमी काम झालेलं दिसत नाहीये. पैशाचा प्रचंड प्रमाणात वापर करतायत. तो कसाही प्रकारे सत्ता मिळवायची, सत्ता ओरबडून घ्यायची, आणि जे काही विरोधक आहेत त्यांना धमक्या द्यायच्या, त्यांच्यावरती ईडीच्या CBIचा वापर करायचा आणि त्यांना आपल्याकडे कसं वळवता येईल, किंवा जे काही नगरसेवक असतील किंवा जिल्हा परिषद असतील तर त्यांना कोणत्याही प्रकारे पैशाची आमिषे द्यायची किंवा त्यांच्यावरती दबाव आणायचा आणि त्यांना आपल्याकडे वळवायचं, हा एकमेव धंदा या सरकारने उघडलेला आहे. 2 दिवसापूर्वी मला वाटतं आपल्या सर्वांच्याच वाचनात आलं, मी साम टीव्हीची बातमी पाहिली. माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी जो काही स्फोट केला हा संपूर्ण देशाच्या संरक्षण व्यवस्थेला आणि देशाच्या नागरिकांना हादरवणारा स्फोट हा झालेला आहे. की जर एखादा राज्यपाल हे जर स्वतः सांगत असतील की पुलवामाचा हल्ला आणि तो जो काही प्रकार घडला त्याला संपूर्ण जबाबदार आम्ही स्वतः आहोत, आणि पंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि सध्याचं सरकार हेच याला आम्ही, आणि स्वतः त्यांनी जबाबदारी घेतली की मी सुद्धा त्यात माझा पण त्यात सहभाग आहे आणि हा प्रकार होऊ नये, अतिशय दुःखद प्रकार आहे. पण अशा प्रकारे जर एखादा माणूस इतक्या मोठ्या पदावरचा म्हणून, राज्यपालासारख्या पदावरचा म्हणून जर राज्यपाल म्हणून बाजूला झाल्यावर जर अशी स्टेटमेंट देत असेल तर मग हे कुठेतरी केंद्र शासन आणि सत्ताधारी यांची दडपशाही ही लोकांसमोर येते. आज आपल्या इथे कोश्यारी होते राज्यपाल, पण ज्यावेळेला कोश्यारी राज्यपाल म्हणून राजीनामा देऊन गेले तेव्हा मला वाटतं लोकमतने त्यांची मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की उद्धव ठाकरेंसारखा संत माणूस राजकारणामध्ये शोधूनही मिळणार नाही. मग ही माणसं सत्तेवर असताना अशी का वागतात आणि ती त्यावेळेला रिझाईन केल्यानंतर त्यांची मतं वेगळी असतात. म्हणजे याचाच अर्थ काय होतो की केंद्र शासन कुठेतरी या सर्वांच्यावरती दबाव टाकून त्यांना हवं असलेली प्रकारे सत्ता राबवून घेते, दहशतवाद माजवत आहे, आणि हे कुठेतरी लोकशाहीला मारक आहे. आपल्या इथला स्थानिक आमदार किंवा राणे परिवार हे जे काय बोलतात त्यांच्या जिभेला हाडच नाहीये. ज्यांनी स्वतःचं आयुष्य हे बाळासाहेब ठाकरेंच्यामुळे राजकारणात आले, बाळासाहेब ठाकरेंमुळे यांना सगळं मिळालंय, त्यांच्याशी तुम्ही ते हयात असताना गद्दारी केली तर तुम्हाला बोलायचा अधिकार काय? शिवसेनेवर आणि उद्धवजींवर बोलण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला नाही. खालच्या थराला जाऊन तक्रार तुम्ही त्यांच्यावरती टीका करता, पण तेवढी आपली पात्रता आहे का ही पहिले आमदाराने तपासून पाहिलं पाहिजे. प्रत्येक वेळेला उठसूट कोणाच्या मध्ये घुसायचं आणि वाटेल ते भरभळायचं आणि स्वतःचं काहीतरी अस्तित्व दाखवायचं, हे कशासाठी? त्याच्यापेक्षा पालकमंत्री तुमचे आहे, सत्ता तुमची आहे, त्या पालकमंत्र्यांकडनं या जिल्ह्याचा किंवा या मतदारसंघाचा विकास कसा होईल ते पहा. खोटी स्टंटबाजी करून खोटी आश्वासनं देऊन लोकांची भूलताप करण्याचं थांबवा. आज रेल्वेची एवढी अडचण होते,
एक तास फाटक बंद असतं. माजी आमदार प्रमोद जठार हे मी स्वतः मागे 4 वर्षापूर्वी भाजपमध्ये असताना त्याचा पाठपुरावा माझ्या समक्ष माजी आमदार प्रमोद जठार यांनी त्यावेळेपासून करत आलेले आहेत. आणि त्यांनी ते पूल भुयारी आपला कुठलं फाटक ते कोकिसऱ्याचं रेल्वे फाटकच्या इथलं, तर ते मंजूर करायचा सर्वात मोठा जर श्रेय असेल तर ते प्रमोद जठारांनी नक्कीच केलेलं आहे. आम्ही नुसता विरोध कधीच करत नाही. जरी विरोधकांनी चांगलं काम केलं तर त्याला ॲप्रिशिएट करणं हे आम्हाला खिलाडी वृत्तीने आम्ही घेतो, कारण ती खरी वस्तुस्थिती आहे. आणि प्रमोद जठारांनी ते केलंय ते त्यांचं श्रेय आहे. पण ते श्रेय लाटायसाठी ते मुद्दामून आणखीन डिले करायचं, हे जे स्टंटबाज आमदाराचं हे जे काही चालू आहे, ह्याच्यामुळे काय होतंय की तुम्ही सत्तेचा वापर विकासासाठी करत नाही तर ते स्वतःसाठी करताय. आज या तालुक्यामध्ये नारायण राणे पालकमंत्री असताना भूमिपूजन झालं होतं पंचायत समितीच्या इमारतीचं. त्याच्यानंतर दीपक केसरकर आले, पालकमंत्री झाले. त्यानंतर उदय सामंत पालकमंत्री झाले. संपूर्ण इमारत तयार झाली. त्याच्यावरचं पुन्हा रिपेअरिंगसाठी उदय सामंत यांनी 35 लाख रुपये दिले शासनाचे. म्हणजे शासनाचे पैसे त्या इमारतीला खर्च करायचे, ठेकेदाराकडनं काय तो मलिदा मिळवायचा आणि पुन्हा ती इमारत उद्घाटन न करता पाडून ठेवायची. शासनाच्या पैशाचा गैरवापर करायचा. आज मला वाटतं आता सध्याचे जे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आहेत यांनी यांच्या निदर्शनास इथल्या भाजपच्या नेत्यांनी आणलं पाहिजे किंवा रवींद्र चव्हाणांनी माहिती घेतली पाहिजे अधिकाऱ्यांकडनं आणि ती प्रशासकीय इमारत आहे ती लोकांच्या उपयोगात आणा, त्याचं उद्घाटन करा आणि ती लोकांमध्ये येऊ द्या, लोकार्पण करा. आज दोडामार्गामधल्या हॉस्पिटलची अवस्था तीच, तुमच्या दवाखान्याची अवस्था काय. तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आता 9 महिने झालेत. आपण अंगणेवाडीसाठी जेवढ्या तातडीने जवळजवळ 12-13 कोटी खर्च करून सर्व रस्ते आणि तो मालवण पट्टा सगळा केला, तसाच आमचा भाग हे दुर्गम आहे. पालकमंत्र्यांनी इथे लक्ष टाकलं पाहिजे आणि हे रस्ते, या भागातले रस्ते, या भागातल्या सुविधा कमीत कमी ज्या इमारती झालेल्या शासकीय त्यांचं तरी लोकार्पण करा आणि ते जनतेच्या वापरास येऊ द्या. आमची पालकमंत्र्यांकडून ही अपेक्षा आहे की तुम्ही या जनतेसाठी, जनतेचे पालक आहात, या जिल्ह्याचे पालक आहात, एका पक्षाचे पालक नाही. तर तुम्ही आता ह्या पालकत्व जेव्हा स्वीकारले तेव्हा ह्या जनतेच्या हिताचे निर्णय आपल्याकडनं आम्हाला अपेक्षित आहेत. हा पर्यटन जिल्हा आहे. घाटावरून येणारा रस्ता जर नसेल तर पर्यटक येत नाहीत. आज सर्व वाहतूक ही बेळगाव मार्गे पुढे जाते, गडिंग्लज मार्गे डायरेक्ट गोव्यात जाते. पर्यटक आज इथे उतरत नाहीत. बावडा रस्ता खराब आहे, तळा रस्ता खराब आहे, मधला फोंडा घाट खराब आहे, राधानगरी रस्ता खराब आहे. तर पालकमंत्र्याला आमची विनंती आहे की तुम्ही खरोखरच पालक असाल जिल्ह्याचे तर तुम्ही हे सर्व रस्ते लवकरात लवकर करा आणि या भागातल्या लोकांच्या ज्या गरजा आहेत, ज्या जीवनोपयोगी गरजा आहेत, हे रस्ते जर झाले तर त्यांना त्याचा उपयोग होणार, पर्यटन वाढेल, लोकांच्याकडे 2 पैसे येतील, तरुणांना रोजगार मिळेल. तर ह्याकडे आपण लक्ष द्यावं आणि या स्टंटबाज आमदाराच्या भरोश्यावर राहून या भागातला विकास होणार नाही. तो फक्त आपलं स्टंटबाजीच करणार आणि लोकांची दिशाभूल करणार आणि फक्त उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे परिवारावरती आग पाखड करणार. त्याच्या पलीकडे त्यांच्याकडे सध्या कामधंदा काही नाही. भारतीय जनता पक्षाने त्यांना त्यांच्या जागी कुठे ठेवलंय हे त्यांना माहिती आहे. त्याच्या भाजपमध्ये कुठेतरी चमकेगिरी करून काहीतरी मी करतोय हे दाखवायचं. आज दुसऱ्या टर्मचा आमदार राजकारणामध्ये, आपण ज्या समाजकारणात राजकारणात असतो त्यावेळेला युगपुरुषांची जर आपल्याला माहीत नसतील, देशाच्या हुतात्म्यांबद्दल जर आपल्याला माहीत नसेल आणि आज कुठेतरी राजकीय फायदा होतोय म्हणून सांगायचं की आता मला सावरकर कळले, पण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं 4थीमध्ये धडा आहे आणि तो जर आत्ता कळत असेल तर मग आमदारांच्या बद्दल न बोलणं चांगलं. स्वतःच्या स्वार्थासाठी, सत्तेसाठी आज जे तुम्ही सांगताय ते तुम्ही कुठे कुठे नाकं घासली. फडणवीसांच्याकडे किती वेळा तुम्हाला नाक घासावं लागलं, अमित शहाच्या दरबारात किती वेळा जाऊन बसावं लागलं, कशा प्रकारे उडबस झाली, हे आम्हालाही सांगायला वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेवा.
टाळी एका हाताने वाजत नाही, दोन हातानेच वाजते. जेव्हा तुम्ही बोलाल त्यावेळेला त्याचं उत्तर द्यायला आम्ही तुमची परिस्थिती आणि तुमची काय अवस्था होती त्यावेळेची आम्ही सांगू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. देवगडात राजकीय खळबळ, सत्तापाला डटळ. टिल्ले आमदार स्टंटबाजी, अतुल रावराणेंचा नितेश राणेंवर जोरदार घणाघात. आणि सावंतवाडीत पाणी टंचाई, विरोधकांच्या निशाण्यावर शिक्षण मंत्री. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.